नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन। अटल सेतूवर काही बेशिस्त लोकांनी धुमाकूळ घालण्याच्या घटना आता काहीशा कमी झाल्यात। मात्र नवी मुंबई दहशत माजवणाऱ्या घटना अद्यापही घडत आहेत। नवी मुंबईमध्ये एका कार चालकाला दिनांक 28 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास अत्यंत वाईट प्रसंगाचा सामना करावा लागला। हा कार चालक मुंबईच्या दिशेने जात असताना नवी मुंबईत त्याला एक अत्यंत क्लेशदायक अनुभव आला। सिल्वर रंगाची MH04FZ 3284 या फॉर्च्युनर कारमधील काही टार्गेट टोळक्यांनी रस्त्यावर अक्षरशः उन्माद माजवला होता। नशेत धूत असलेल्या फॉर्च्युनर कारमधील 4 तरुण रस्त्यावर प्रत्येकाला त्रास देत पुढे जात होते। गाडीतून बाहेर डोकावणं, बाजूच्या गाड्यांना हात लावणं, मागील गाड्यांच्या चालकांना अचकट विचकट इशारे करणं अशी मनमानी हे मध्यधुंद तरुण करत होते। हे तरुण मारामारी करण्याचा प्रयत्न करत गाड्या थांबवत गाड्यांच्या काचा आणि आरसे फोडण्याचा प्रयत्न करत असल्याची तक्रार एका कार चालकानं नवी मुंबई पोलिसांकडे व्हिडिओसह केल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला आहे। या बेशिस्त टोळक्यांनी तक्रारदार कार चालकाचा खारघरपासूनच पाठलाग केला। सुरुवातीला ते बाजूच्या इनोव्हा कारला लक्ष्य करत होते, मात्र कार चालकानं वेगळा रस्ता निवडून CBD बेलापूर जवळून त्यांना चुकवलं। त्यानंतर हे 4 तरुण कारसह पुन्हा नेरुळ येथे कार चालकाला त्रास देताना सापडले। त्यांनी कार अडवण्याचा प्रयत्न केला। यावेळी कारला अपघातही होऊ शकला असता। कार चालकानं त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी भर रस्त्यात कार आडवी टाकून ते चौघे मध्यधुंद तरुण कार बाहेर आले। समोरच फॉर्च्युनर कार थांबवल्यानं कार चालकाला कार थांबवावी लागली। त्यावेळी चौघांनी कार चालकाला बाहेर काढण्यासाठी कारचे दरवाजे आणि खिडक्या फोडायला सुरुवात केली, मात्र कार चालक गाडीतून बाहेर न निघाल्याने ते आरसे तोडून निघून गेले। या बेभान आणि बेशिस्त तरुणांची तक्रार नवी मुंबई पोलिसांकडे देण्यात आली असून पोलीस या 4 तरुणांचा माग काढत आहेत। मात्र या अप्रिय घटनांमुळे पुन्हा एकदा प्रवासी सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे। वादळवारा लाईव्ह साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई। नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन।